चौकात बसून अवकात वाढत नसती शेट. राहिला प्रश्न आमची बरोबरी करण्याचा. वाघाचं कातडं घातलं म्हणून कुत्र कधी वाघ बनत नाही. असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. असं गाणं म्हणू नको. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनेलवरती, म्हणजेच संख्या एडिट्सवर. जर चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि व्हिडिओचे सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि टेलिग्राम चॅनेलवरतीही दिलेले आहे. तर चला मित्रांनो, जरा हे वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.